पाणी उकळायला ठेवते. 1-1.5 चमचा मिरची पावडर. आता ही पीठ आहे ना हाटलं आणि त्याला थोडी वाफ दिली. पीठ मी मळून घेते. जेवढं मळेल ना तेवढी चकली चांगली येते, कडक खुसखुशीत. तुमचं गाव कुठे सांगा? आमचं गाव पुण्याच्या पुढं जेजुरी. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. आज मी चकल्या बनवते आहे आणि चकल्या बनवायला येत आहे. मावशी आले आहे, त्या चकल्या बनवून देणार आहेत आणि तुम्हाला दाखवणार आहे चकल्या कशा बनवायच्या त्या. तर मी 1 किलोची भाजणी बनवली आहे ना तांदळाची, त्याच्यातले मी 2 वाटे पीठ घेतलंय. मावशी 2 वाटे पीठ घेतलंय ना? हा 2 वाट्या. आता तुम्हाला आहे ना मावशी दाखवणार आहे त्याच्यामध्ये आता काय काय टाकणार आहे. 2.5 वाट्या पाणी, 2 वाटे पीठ. 2 वाटीमध्ये तुम्ही मिरची पावडर किती घेणार? 1.5 चमचा. 1.5 चमचा. आणि हे 1/4 चमचा मीठ, 1/4 चमचा हळद, 1 चमचा बारकी आणि ही 1 चमचा तीळ आहे सफेद. तीळ सफेद. आता तुम्ही पाणी उकळायला ठेवताय ना? हा पाणी उकळायला ठेवते. हे 2 वाट्या पाणी, 2.5. हे 2 झाले. 2.5 वाटे पाणी घेतलंय. हा याला उकळी येऊन द्यायची चांगली. मग हे टाकायचं 1 चमचा. पाणी उकळायला आल्यावर हे सर्व मसाले टाकायचे. हा याला उकळी यायला लागली हे टाकायचं आणि थोडस तेल टाकायचं. तेल टाकायचं बारका 1 चमचा. पाण्याला उकळी आली टाकू. हा टाका. 1-1.5 चमचा मिरची पावडर. 1 चमचा तीळ. आणि 1/4 चमचा मीठ. हळद 1 चमचा, थोडक्यात 1/2 चमचा आणि बारका 1 चमचा तेल. आता ही पीठ आहे ना हाटलं आणि त्याला थोडी वाफ दिली. 1 मिनिट. 1 मिनिटासाठी झाकण ठेवलं. झाकून ठेवलं. आता ही शिजले. मी या चकलीच्या पिठातलं 2 वाटे पीठ घेतलंय. 2 वाट्याचे आपल्या चकल्या बनणार आहेत. आता आपल्याला जेव्हा टाइम भेटेल ना तेव्हा पिठाच्या चकल्या बनवा. टाकली चकली. मी मळून घेते. पाण्याचा हात लावून मळताय ना? हा पाण्याचा हात लावून. तेलाचा हात नाही? नाही, तेलाच्या हाताने नाही. जेवढं मळेल ना तेवढी चकली चांगली येते, कडक खुसखुशीत. तुमचं गाव कुठे सांगा? आमचं गाव पुण्याच्या पुढं जेजुरी, जवळ अर्जुन. सासवडच्या आणि जेजुरीच्या आणि मोरगावच्या मध्ये आमचं गाव जवळ अर्जुन. आमचं आडनाव टेकवडे. हे खूप पीठ मळायला लागतो ना? हा जोर लावून मळायला लागतं. नंतर याची चकली ते चांगली तिखट होतं, मग पीठ चांगलं मऊ होतं. चकलीच्या साच्यामध्ये आता पीठ भरलंय. आता याची चकल्या पाडायच्या. बस
बस एवढं भरपूर झालं. धर आणि तसं. पीठ मळायचं लगेच हे झालं की आणि मळून घ्यायचं आणि लगेच बनवायचं आणि बनवलं की लगेच तळायचं. अशा पाडून ठेवायच्या नाहीत म्हणजे मग त्या फुटत नाहीत, तुटत नाहीत, सुकत नाहीत. म्हणजे ताज्या ताज्या बनवल्या व्यवस्थित येते. म्हणजे जसे चकली पाडतात आहेत तसेच लगेच ते तळून घ्यायचे हा, सर्व. तळून घ्यायचं. आणि असं पीठ मळून पण जास्त वेळ ठेवायचं नाही. ठेवायचं नाही. पीठ मळलं की लगेच चकली पाडायची, चकली पाडून झाले की लगेच तेलात टाकायची. हा, तेलात टाकायचं. म्हणजे तुम्ही इकडे चकली पाडली आणि तेलात टाकल्या तर परत इकडे परत चालू करताय. चालू. म्हणजे प्रोसेस चालूच पाहिजे. हा, चालू पाहिजे. म्हणजे पटापट आहे ना, एकीकडे चकली पाडत जायचं, एकीकडे पीठ मळत जायचं हा. आणि तळत जायचंय. म्हणजे कधी कधी माणसं कसे एकदाच मळून घेतात, एकदाच चकली पाडून घेतात. तसं नाही करायचं तसं याच्यात. नाही. आणि ह्याचे बुडबुडे जेव्हा बंद होतील ना तेव्हा चकली काढायची. हा, अजून याला बुडबुडी येतात आहेत. हा. तेव्हा समजायचं भाजली. पप्पू तू बोललाय ना की आमच्या बाजूला चांगल्या चकल्या कोणाच्या बनल्या त्यांना आम्ही बनवायला हा, सांगितलं. ह्यांच्या घरी चांगले चकल्या बनतात. त्याला अजून बुडबुड येतात आहेत. बुडबुडे आले बंद झाल्यावरच काढायचं. तेव्हा ती चकली समजायची भाजली नाही तर नरम पडते. अशी भाजली नाही चांगली तर त्याला मळायची लय मेहनत असते. तेव्हा ती चकली कडक व्यवस्थित खुसखुशीत बनते. आणि भाजताना पण चांगली भाजायला लागते ना. हो. म्हणजे या चकलीमध्ये मलायला खूप टाइम लागतो आणि हे तळायला पण खूप टाइम लागतोय. तळायलाच टाइम लागतो याला. ते बुडबुडे आले यायचे थांबले पाहिजे ना. 2 मिनिटं तर झाले तळून त्याला. हा ना, तळायला टाकल्यावर. हम्म. आता इकडे 4 चकल्या काढून झालेल्या आहेत. ते इकडे पीठ अजून मळायचं, इकडे पीठ मळायचं काम चालू आहे, इकडे चकली बनवायचं काम चालू आहे, इकडे तळायचं काम चालू आहे. म्हणजे हे प्रोसेस चालूच पाहिजे. 1 2 3 ह्याला जेवपर्यंत बुडबुडे बंद नाही होते तोपर्यंत आपण ते काढणार नाही. तुमच्या फराळाच्या ताटामध्ये किती पदार्थ असतात? चकली, चिवडा, आणि शंकरपाळी, करंजी, लाडू, अजून शेव, 4-5 पदार्थ, अनारशी. 7 झाले. 7 सांगितलं तू. चकल्या आपल्या रेडी आहेत. चला आता आपण टेस्ट करून बघूया कसे लागतात चकल्या. आणि दिल बघायची तुम्ही, दिल बघा. बघू चकली दाखव टेस्ट करून. हे बघा, ही चकली रेडी आहे. आणि आज ही चकली काल आम्ही बनवली होती. म्हणजे आम्ही सर्वांनी ही काल चकली बनवली आणि आज हा दुसरा दिवस आहे. तर काल तर मी खाऊन बघितली होती, काल तर खूप चांगली होती. पण आपल्या दिवाळीचे फराळ कसे मम्मी की 7 दिवस, 1 हफ्ता, 2 हफ्ता टिकले पाहिजे. काल तर करंजी होतीच, पण ही नंतर कशी लागते ती चकलीच नाही, करंजा पण सुद्धा पहिल्या दिवशी तर चांगल्या असतात, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी कधी कधी 1 हफ्ता कडक होतात, कधी कधी एकदम नरम पण होतात कधी कधी. तर आता ही चकली रेडी आहे. आता ही मी तुम्हाला खाऊन दाखवतो. एकदम क्रंची. एकदम कुरकुरीत आहे ना. आवाज येतोय? येतोय आवाज. तर कुरकुरीत आहे एकदम. तुम्ही चकली बघू शकता, एकदम क्रंची झाली आहे, टेस्ट पण चांगली आहे आणि सर्व व्यवस्थित आहे. म्हणजे तुम्ही पण असे बनवू शकता. कधी कधी चकल्या कडक, खूप कडक लागतात, खूप कडक चावत पण नाही, कधी कधी तर नरम पडतात.
ती चकली रेडी आहे आणि चांगली झाली तर तुम्ही पण बनवू शकता. अशी ही आता चकली रेसिपी आली आहे. ह्याच्यानंतर काय येणार आहे? करंजा येणार नाही तर पोह्याचा चिवडा येणार आहे मावशीने बनवलेला. काहीतरी 2 पैकी एक तर नक्कीच येईल. पोह्याचा चिवडा किंवा करंजी. आणि शुभांगी कीर चॅनलवर जे रेसिपी येतील ते संध्याकाळी 4 वर टाकायचा मी प्रयत्न करेल दिवाळीच्या वेळेचे. म्हणजे तुम्ही 4 वाजता रेडी राहा. कोणत्याही दिवशी 4 वाजता तुम्हाला रेसिपी पाहायला भेटेल. आणि हे सर्व तुम्ही दिवाळीचे जे पदार्थ बनवताय, मम्मी तिकडे बसली आहे, मम्मीने जे बनवले आहेत तर ते सुरुवातीपासून बघा. व्हिडिओ नंबर 1, व्हिडिओ नंबर 2, व्हिडिओ नंबर 3 असे नावं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. कारण ते बघितल्याशिवाय ह्याच्यात जे साहित्य वापरलंय, पीठ वापरलंय तो समजणार नाही तुम्हाला. आणि चकल्या खूप चांगल्या आहेत, पदार्थ असे चांगले होतील. आणि आमच्या इकडे जे चांगले बनवतात, जसं मी तुम्हाला पाठच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं, जे चांगले बनवतात त्यांना आम्ही आमच्या इकडे बोलू, आम्ही व्हिडिओ बनवून घेऊ. तसं चकली ते चांगले बनवतात म्हणून चकली बनवली. आमच्या इकडे अजून एक पोहे चांगले बनवतात, त्यांना आम्ही पोहे बनवायला लावू. आणि करंजी. आणि अजून एक तुम्हाला विचारायचंय, तुम्ही लाईक आणि शेअर करताय की नाही? कारण जे बनवणारे आहेत ना, मग त्यांना पण आवड येते की त्यांच्या व्हिडिओला एवढे रिस्पॉन्स भेटतात आहेत. तर तुम्ही लाईक आणि शेअर करा. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. म्हणजे सर्वांना हे दिवाळीचे पदार्थ जे चांगले बनवतात ना ते अजून तुम्हाला माहिती पडते ते कसे बनवतात. तुला काय बोलायचंय? नाही, असे करा तुम्ही पण. तू व्हिडिओ मध्ये का नाही आली? प्रॉब्लेम साडीचा